Hello friends, welcome back to my channel Fashion Designing and Technology Theory Classes. मी ज्योती वाकळे, फॅशन डिझायनिंग अँड टेक्नॉलॉजी निर्देशिका, औद्योगिक प्रशिक्षण संस्था बिलोली. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आपण बघत आहोत भारत स्किल ॲपवरील मॉक टेस्ट. त्यामध्ये आपण बघत आहोत फॅशन डिझायनिंग अँड टेक्नॉलॉजी मॉड्यूल नंबर 1 सरफेस, मॉड्यूल नंबर 4 सरफेस ऑर्नामेंट नंबर 1. तर आपण बघूया त्यामधील प्रश्न उत्तरे मराठीमधून. तत्पूर्वी विद्यार्थिनी मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून उद्याच्या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला त्याची परीक्षामध्ये जे प्रश्न उत्तर येत असतात तर त्या संदर्भात तुम्हाला काही अडथळे येऊ नये, तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर व्हावं, त्यासाठी हे सर्व मी समजावून सांगते आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. तर चला बघूया प्रश्न क्रमांक 1. विच फायबर इज कॉल्ड क्वीन ऑफ टेक्स्टाईल? म्हणजे कोणत्या तंतूला वस्त्रांचा राजा म्हणतात? नंबर 1 कॉटन, नंबर 2 सिल्क, नंबर 3 ज्यूट आणि नंबर 4 नीट. तर करेक्ट आन्सर आहे सिल्क, म्हणजे रेशीम. रेशीमला वस्त्रांचा राजा असे म्हणतात. राणी असे. पुढील प्रश्न आहे विच स्टेट फ्रॉम चंबा रुमाल? म्हणजे चंबा रुमाल हा कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? नंबर 1 आसाम, नंबर 2 बिहार, नंबर 3 हरियाणा, नंबर 4 हिमाचल प्रदेश. करेक्ट आन्सर आहे हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न आहे विच इज द नेम ऑफ एम्ब्रॉयडरी? ही जी इमेज तुम्हाला दाखवण्यात येत आहे तर या एम्ब्रॉयडरीचं नाव काय आहे? नंबर 1 चंबा रुमाल, नंबर 2 चिकनकरी, नंबर 3 फुलकारी, नंबर 4 कसुती. तर नंबर 4 करेक्ट आन्सर आहे कसुती. प्रश्न क्रमांक 4 विच स्टेट फ्रॉम फुलकारी एम्ब्रॉयडरी? म्हणजे फुलकारी एम्ब्रॉयडरी ही कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? नंबर 1 ओरिसा, नंबर 2 आसाम, नंबर 3 पंजाब, नंबर 4 मणिपूर. तर करेक्ट आन्सर आहे पंजाब. फुलकारी एम्ब्रॉयडरी ही पंजाबमध्ये प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न क्रमांक आहे विच मीन्स रुमाल इन पर्शियन वर्ड? तर पर्शियन भाषेमध्ये रुमालला काय म्हणतात? नंबर 1 टॉवेल, नंबर 2 साडी, नंबर 3 धोती, नंबर 4 हँडकर्चीफ. करेक्ट आन्सर आहे हँडकर्चीफ. पुढील प्रश्न आहे विच थ्रेड अँड फॅब्रिक यूज इन चिकनकरी वर्क? म्हणजे चिकनकरी वर्कमध्ये कोणत्या प्रकारचा धागा आणि कोणत्या प्रकारचं कपडा यूज केला जातो? तर उत्तर आहे नंबर 1 व्हाईट थ्रेड अँड मस्लिन फॅब्रिक, बी नंबर आहे कलर थ्रेड अँड मस्लिन फॅब्रिक, सी नंबर आहे व्हाईट थ्रेड अँड सिल्क फॅब्रिक, डी नंबर आहे कलर थ्रेड अँड सिल्क फॅब्रिक. तर करेक्ट आन्सर आहे व्हाईट थ्रेड अँड मस्लिन फॅब्रिक. म्हणजे मलमलच्या कपड्यावर पांढऱ्या धागाने चिकनकरीचं वर्क हे केले जाते. पुढील प्रश्न आहे विच कलर थ्रेड यूज्ड फॉर बास्टिंग? म्हणजे बास्टिंग म्हणजे धावटाका करण्यासाठी कोणता कलर धाग्याचा वापरला जातो? नंबर ए आहे सेम कलर, नंबर बी आहे व्हाईट कलर, नंबर सी आहे कॉन्ट्रास्ट कलर आणि नंबर डी आहे ब्लॅक कलर. करेक्ट आन्सर आहे कॉन्ट्रास्ट कलर. तर बास्टिंग म्हणजे धावटाका करत असताना हा अपोजिट कलरचा धागा म्हणजे विरुद्ध रंगसंगतीचा धागा वापरला जातो. पुढील प्रश्न आहे विच स्टिच इज यूज्ड अगेन्स्ट फ्राईंग फ्रॉम फॅब्रिक? म्हणजे आपण हे करतो रफू करतो जसं आपण,
तर रफू करताना कोणता धागा यूज केला जातो किंवा कोणती स्टिच त्यावर घेतली जाते. नंबर 1 आहे हेमिंग, नंबर 2 आहे स्प्लिट स्टिच, नंबर 3 आहे बॅक स्टिच आणि नंबर 4 आहे ओव्हरकास्टिंग स्टिच. तर करेक्ट आन्सर आहे ओव्हरकास्टिंग स्टिच. ही जेव्हा फॅब्रिक फ्राईंग फ्रॉम फॅब्रिक करावं लागते त्यावेळेस घेतली जाते. पुढील प्रश्न आहे 9वा. व्हॉट इज द डिव्हिजन ऑफ बेसिक स्टिचेस? म्हणजे बेसिक स्टिचेसचं डिव्हिजन काय आहे? तर नंबर 1 टेम्पररी अँड परमनंट, बॅक अँड हाफ बॅक, कॉन्स्ट्रक्टिव्ह अँड डेकोरेटिव्ह, रनिंग आणि हेमिंग. तर करेक्ट आन्सर आहे कॉन्ट्रास्टिव्ह अँड डेकोरेटिव्ह. पुढील प्रश्न आहे विच स्टिच ऑल्सो कॉल्ड ॲज हाफ बॅक स्टिच? म्हणजे अर्ध बॅक स्टिच कोणाला म्हणतात? बॅक स्टिचला म्हणतात, पीक बॅक स्टिचला म्हणतात, बॅक स्टिच म्हणजे उलटी टिपी, रनिंग स्टिचला म्हणतात आणि हेम स्टिचला म्हणतात. करेक्ट आन्सर आहे पीक स्टिच. पीक स्टिच म्हणजे बॅक स्टिच सारखीच असते, परंतु बॅक स्टिचची जेवढी लेंथ घेतो आपण त्यापेक्षा सुद्धा हाफ घेतात, लगे बारीक घेतात, तुरपईसारखी एकदम बारीक घेतात. तर त्याला म्हणतात हाफ बॅक स्टिच म्हणजे अर्धी उलटी टाका. पुढील प्रश्न आहे व्हॉट इज एक्झाम्पल ऑफ लूप स्टिच? म्हणजे लूप टाक्याचं उदाहरण कोणतं आहे? नंबर 1 बॅक स्टिच, नंबर 2 स्टेम स्टिच, नंबर 3 चेन स्टिच, नंबर 4 क्रॉस स्टिच. तर करेक्ट आन्सर आहे चेन स्टिच. चेन टाक्याला लूप टाका असे सुद्धा त्याचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे विच स्टिच कॉल ॲज क्रॉस स्टिच? म्हणजे क्रॉस स्टिच म्हणून आपण कोणत्या टाक्याला म्हणतात? तर नंबर 1 कोचिंग स्टिच, नंबर 2 केबल चेन स्टिच, नंबर 3 आहे फिदर स्टिच म्हणजे पिसांचा टाका, नंबर 4 हेरिंग बोन स्टिच. हेरिंग बोन स्टिच करेक्ट आन्सर आहे हेरिंग बोन स्टिच. पुढील प्रश्न आहे विच काइंड ऑफ एम्ब्रॉयडरी फॉर बॅक स्टिच? बॅक स्टिच कोणत्या प्रकारातली एम्ब्रॉयडरी आहे? नंबर 1 फ्लॅट स्टिच, नंबर 2 लूप स्टिच, नंबर 4 क्रॉस स्टिच, नंबर 4 नॉटेड स्टिच. तर करेक्ट आन्सर आहे फ्लॅट स्टिच. फ्लॅट स्टिच ही बॅक स्टिच ही फ्लॅट स्टिचच्या प्रकारामध्ये मोडते. पुढील प्रश्न आहे विच स्टिच कॉल्ड ॲज लूप स्टिच? क्रॉस स्टिच, बॅक स्टिच, चेन स्टिच, स्टेम स्टिच. तर चेन स्टिचला लूप स्टिच असे म्हणतात किंवा त्या प्रकारामध्ये ती मोडते. पुढील प्रश्न आहे व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ फिलिंग स्टिच? म्हणजे भरीव टाक्याचं उदाहरण कोणतं आहे? नंबर 1 सॅटिन स्टिच, नंबर 2 क्रॉस स्टिच, नंबर 3 हेरिंग बोन स्टिच, नंबर 4 क्लोज्ड फिदर स्टिच. तर करेक्ट आन्सर आहे सॅटिन स्टिच. सॅटिन स्टिच म्हणजे भरीव टाका, जे पानाफुलामध्ये आपण जास्त प्रकारे यूज करतो भरून एम्ब्रॉयडरी करण्यासाठी. पुढील प्रश्न आहे विच काइंड ऑफ एम्ब्रॉयडरी फॉर कोचिंग? कोचिंग हा कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? तर नंबर 1 फ्लॅट स्टिच, नंबर बी लूप स्टिच, नंबर 4 क्रॉस स्टिच, नंबर 4 नॉटेड स्टिच. तर करेक्ट आन्सर आहे फ्लॅट स्टिच. फ्लॅट म्हणजे चपटी स्टिचमध्ये कोचिंग स्टिच ही मोडल्या जाते. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण सरफेस ऑर्नामेंटचा प्रथम भाग बघितलेला आहे. उर्वरित भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. माझ्यासोबत तुम्ही जोडलेला राहा. असेच माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा व्हिडिओसुद्धा बघायला मिळेल. आणि येणारे जे तुम्हाला माझे व्हिडिओ आहेत ते फॅशन डिझायनिंग, ड्रेस मेकिंग, स्विंग टेक्नॉलॉजी या सर्व ITIच्या प्रशिक्षणार्थींना थिअरी क्लासेसमध्ये सर्व थिअरी उपयोगी पडणार आहे आणि तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगी पडणार आहे.
जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, माझा संपूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी थँक्यू सो मच.